एवरीवन, वेलकम टू बृहन मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन वर्चुअल ट्रेनिंग सेंटर एंड आई एम मिसेस नेहल कोडांबे, योर इंग्लिश टीचर फ्रॉम VTC. लेट्स बिगिन विथ टुडेज सेशन. वेलकम टू टुडेज सेशन. डियर चिल्ड्रन, टुडेज वीडियो विल बी ऑफ 4.4 फंटास्टिक शॉप्स एंड इट विल बी द नेक्स्ट, that is third and the last part of this topic. Okay, see, in last two videos we have enjoyed about two fantastic shops. We have seen how fantastic, why they are fantastic. We have seen first shop of Saras Dasasa, 24 carat, where all the carrot based food were sold by him. And in second shop, we have seen a shop which is under the water or under the sea water, we can say, right? And now in today's session, we are going to learn about the next shop. Now you must be having many questions. Whose shop is it? Who is the owner of that shop and what he or she is selling in his or her shop? So I won't keep you much waiting. We will visit the next shop and we will see why it is fantastic. So here comes the next shop. बघा, मागच्या दोन व्हिडिओ मध्ये आपण दोन वेगवेगळ्या प्रकारचे फंटॅस्टिक शॉप्स पाहिलेले आणि त्यांना फंटॅस्टिक शॉप का म्हटलंय हे आपण जाणून घेतलं. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या फंटॅस्टिक शॉप बद्दल जाणून घेणार आहोत. अँड धीस शॉप यू कॅन सी इट इज ओन बाय अ ग्रॅनी अँड हर नेम इज गुणाबाई. ग्रॅनी गुणाबाईज ड्रीम शॉप. व्हॉट इज द नेम ऑफ हर शॉप? ड्रीम शॉप, स्वप्नांचं दुकान. अँड दॅट ग्रॅनीज नेम इज गुणाबाई. व्हॉट इज हर नेम? गुणाबाई. सो ग्रॅनी गुणाबाईज ड्रीम शॉप. इन टुडे सेशन वी आर गोइंग टू सी वाय हर ड्रीम शॉप और वाय हर शॉप इज कॉल्ड द फंटॅस्टिक शॉप. सो लेट सी. सो नाव like last two videos, we will just do the picture reading. फक्त चित्र बघायचे. आता आपण ही चित्र बघायचे, चित्र वाचन करायचे. You read these pictures and try to understand what may be the content of this topic. Okay, चित्र बघून आपल्याला जाणून घ्यायचं की ह्या गुणाजीच्या शॉप मध्ये काय असेल, ह्या टॉपिक मध्ये काय लिहिलेलं असेल. तर ते जे काही तुम्हाला शॉप दिसतंय ते कुठे आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे हे पहिलं बघा. लुक ॲट द बॅकग्राऊंड. यू कॅन सी देर आर क्लाउड्स, देर इज अ ब्लू स्काय. हे शॉप कुठे असेल थोडस इमॅजिन करायचंय. अँड यू कॅन सी In first picture, in first video we have seen there were rabbits. In second video we have seen there were fish and aquatic animals. And now you can see there are human beings like you and me. Right? There is one grandmother, there are so many children like you all. Now here you can see granny is giving some gifts to those children, and children are looking here and there. They are thinking, what should I ask for, right? What is the gift granny will give me? So they are thinking about the gifts. You can see there are gift packets over there. Okay, and in second picture again granny is giving some gift boxes to those children. So this is what we have done, the picture reading of this topic, Granny Gunabai's Dream Shop. या गुणाबाई किंवा गुणा आजी जी आहे तिचं ड्रीम शॉप, स्वप्नांचं दुकान काय असेल हे आपण जाणून घेणार आहोत. पण आधी आपण फक्त त्याची चित्र बघूया आणि इमॅजिन करूया. आपण असं विचार करूया की काय बरं हिच्या शॉप मध्ये ही विकत असेल, किंवा ग्रॅनी, या ग्रॅनीने काय ठेवलं असेल.
या मुलांना या बॉक्स मधून ती काय देत असेल याचा थोडासा आपण अंदाज लावूया. ओके. And here begins the activity of our this video. So here comes the first activity. Read aloud the speech given by Guna Aji. Okay. Now we will read aloud the speech given by Guna Aji. गुणा आजीनी जे काही स्पीच दिलंय, जे काही भाषण दिलंय, ती जे काही बोलली आहे ते आपण जाणून घेऊया. कारण तिच्या या स्पीच मधून आपल्याला तिच्या या शॉप बद्दलच्या सगळ्या आयडियाज क्लिअर होणार आहेत. सो लेट्स रीड अलाउड द स्पीच गिवन बाय गुणा आजी. सो हियर यू कॅन सी अ स्पीच गिवन बाय गुणा आजी. Hello, I am Guna Aji. Do you know how old I am? No, I better not tell you. You won't believe me. Enough to say, I have seen your great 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 grandfather when he was a small kid. I love children and I know what they dream of. That's why I opened the shop exclusively for children. I make your dreams come true. But my charges are steep. Your word of honor is what I need. Take whatever you like, but make a promise. And remember, if you break your promise, my goods will come back to me. So that is the speech given by Guna Aji. Now I'll translate this for you in Marathi. So it will help you to do the next activities. Okay. See, now here in the first, in the beginning, she is helping her children to know more about her. She is helping us to know more about her. She is introducing herself. Hello, I'm Guna Aji. Do you know how old I am? She is asking a question. Do you know what is my age? How old I am? But next she says, no, I better not tell you. I will not tell you what is my age is. मी तुम्हाला माझं वय सांगणार नाही आहे. कारण तुम्ही तुमचा त्याच्यावर विश्वास बसणार नाही आहे. You won't believe me. Enough to say, I have seen your great, great, great grandfather when he was a small guy. गुणाजी काय सांगते, तुम्हाला माहिती आहे का मी किती वर्षाची आहे? पण नको, थांबा, मी तुम्हाला माझं वय नाही सांगणार. पण मी तुम्हाला एकच सांगेन की मी कोणाला पाहिलंय, युअर ग्रेट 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 ग्रँडफादर. म्हणजे बघा, ग्रँडफादर म्हणजे आपले आजोबा, ग्रेट ग्रँडफादर म्हणजे आपले पणजोबा. ओके. ग्रेट ग्रेट ग्रँडफादर म्हणजे पणजोबांचे वडील, आपण त्यांना खापर पणजोबा असं म्हणतो. आणि त्यांचेही वडील म्हणजे खापर खापर पणजोबा. ओके. आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा आणि खापर खापर पणजोबा हे ते जेव्हा छोटे होते तेव्हा मी त्यांना पाहिलं होतं. म्हणजे गुणाजीचं वय किती असेल हे तुम्ही इमॅजिन करा आणि कॅल्क्युलेट करा. Now next she says, I love children and I know what they dream of. मला मुलं खूप आवडतात आणि मला माहिती आहे त्यांची स्वप्न काय असतात. That's why I opened the shop exclusively for children. Exclusively, only for children, specially for children. I make your dreams come true. तुम्ही जी काही स्वप्न बघता ती खरी होण्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे, किंवा तुम्हाला मी सहाय्य करणार आहे, किंवा तुमची स्वप्न कशी खरी होतील हे मी पाहणार आहे. बट माय चार्जेस आर स्टीप. स्टीप व्हेरी हाय. माझी मात्र जे काही चार्जेस आहेत ते मात्र खूप जास्त आहेत. युअर वर्ड ऑफ ऑनर इज वॉट आय नीड. शी इज नॉट आस्किंग फॉर द मनी, बट वॉट शी इज आस्किंग टू यू,
Your word of honor is what I need. तुमचा मानाचा सन्मानाचा शब्द मला हवा. Take whatever you like, but make a promise. माझ्या दुकानात तुम्ही या, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घ्या, पण मला एक प्रॉमिस मात्र तुम्ही करायचं. And remember, if you break your promise, my goods will come back to me. आणि एक लक्षात ठेवा, जे प्रॉमिस तुम्ही केलंय ते तुम्हाला पाळायलाच पाहिजे. ते जर प्रॉमिस तुम्ही तोडलं तर तुम्हाला जे काही माझ्या दुकानातून तुम्ही घेऊन गेलेला आहे गुड्स, ते परत माझ्याकडे येतील. सो इन दिस वे माय शॉप इज फंटॅस्टिक शॉप, इट इज अ मॅजिक शॉप. सो यू कम हिअर, यू विजिट टू माय शॉप, यू चूज एनिथिंग हिअर अँड यू टेक इट विथ यू. बट बिफोर गोईंग you should make a promise to me and you should keep your promise, otherwise whatever goods you are taking from my shop will come back to me. So that's what Gunaji says. Now we will move to the activity number 2. List the goods displayed in the shop. आता गुणाजीच्या शॉपमध्ये काय काय डिस्प्ले केलं आहे, वी विल राईट देम वन बाय वन. तुमच्या समोर पुस्तक असेल, तुम्ही त्या पुस्तकात बघा आणि व्हिडिओमध्ये पण बघा आणि चेक करा आपण सगळं लिहिलंय का. अँड द नेक्स्ट पार्ट ऑफ दॅट क्वेश्चन इज ऍड अ फ्यू मोर सुटेबल गुड्स. बघा पहिल्या पण दोन व्हिडिओमध्ये आपण त्याच्याशी संबंधित अशाच वस्तूंची नावं लिहिली होती. जेव्हा आपण फर्स्ट व्हिडिओ केला रॅबिटचा तेव्हा कॅरेट बेस्ड फूडची आपण नावं लिहिलेली. जेव्हा आपण समुद्राखालचं किंवा अंडर द वॉटर शॉपचं आपण बघितलेलं जेलीफिशच्या शॉपचं, त्यावेळेला आपण अंडर वॉटर गुड्स लिहिलेले. आणि आता आपल्याला गुणाजीच्या शॉपमध्ये जे काही डिस्प्ले केलंय त्याच्याशी रिलेटेड गुड्सची नावं लिहायची. ओके, सुटेबल वर्ड इज व्हेरी इम्पॉर्टंट. So here comes the first thing, master of English spelling. You can see there are books displayed in Gunaji's shop and we will write the names of those books. First book is master of English spelling. Secondly, maths wizard. First book is of English, second is of maths. Next, melody queen. So this book is related to music. Then astro scientists. So this book is of science, or this book is related to space science. Okay. Next, top athlete. So some information about sports has been given in this book. Next one is best cricketer. So this book is totally about the cricket. Okay. Next book is Twinkle Toes Dancer. So in this book some more information about the dance has been given. And the next book is about a brave heart. So the children who wants to become brave. So there are some tips in this book. So these are the books displayed in Gunaji's dream shop. Gunaji's shop matlab pustakanchi naav lili. Now we will add a few more to this list. So we can add here a book of general knowledge, a book on quiz, because we all like to solve the puzzles and quiz. Next book will be of craft. So many among you people like to do some things on your own. So about craft, and next book we can say about learn computer, because you know learning computer is the need of this time. Right now we all are doing the online lessons, so we should know more about the computer. So in this way we have added some of the books in this list. Now we will move to the next activity. Activity number 3, draw simple maps to show the location of the shop. तिसरी ऍक्टिव्हिटी काय आहे, आपण जसं पहिल्या दोन ऍक्टिव्हिटी पहिल्या दोन व्हिडिओ मध्ये आपण बघितलं की मॅप आपण ड्रॉ केलेला,
पहिला आपण 24 कॅरेट शॉप कडे कसं जायचं तो मॅप आपण केलेला, नंतर आपण मरीन मॅप केलेला. नाव वी विल सी वेर इज गुणा जी शॉप, वी विल सी द ऍड्रेस अँड अकॉर्डिंगली वी विल ड्रॉ द मॅप. ओके, सी हियर फॅन्टसी लँड, क्लाउड 9 and her dream shop. Now this is the Gunaji's shop, okay, or location. Now how to go there? We will guide the person who wants to go there. Come straight, go to the north. Again, go to your right and there you can find Gunaji's dream shop. Okay, so this is very simple map to show the location of Gunaji's dream shop. Now, the next activity, enact the conversation. तुम्हाला माहिती आहे हे काय करायचंय. आपण पहिल्या दोन व्हिडिओ मध्ये पण हे आपण चर्चा केलेली आहे. जे काही कन्व्हर्सेशन त्या शॉप मधली मुलं आणि आजी यांच्यामध्ये झाले आहेत ते तुम्ही एनॅक्ट करून बघायचंय, त्याचं ड्रामॅटायझेशन करायचंय, नाट्यीकरण करायचंय. ओके, तुम्ही तो रोल प्ले करायचंय. नाव वी विल मूव टू द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 5, नोट द फॉलोइंग फ्रॉम द शॉप. आता पहिल्या दोन दुकानांचं पण आपण हे केलेलं होतं. वी हॅव सीन, वी हॅव डन दिस ऍक्टिव्हिटी फॉर द फर्स्ट टू फंटॅस्टिक शॉप्स. नाव वी विल डू दिस अगेन. सो ऍज यू नो देर आर सब क्वेश्चन इन दिस क्वेश्चन. सो फर्स्ट इज हाऊ द शॉपकीपर इंट्रोड्युसेस हिमसेल्फ ऑर हरसेल्फ. देन द गुड्स इन द शॉप, दॅट इज what is sold in the shop. Next, location of the shop and conversations in the shop. बघा आता हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. जेव्हा आपण गुणाजीचा स्पीच वाचला त्याच्यामध्ये आपण तिचं इंट्रोडक्शन पाहिलंय, नंतर आपण गुड्सची लिस्ट बनवलेली आहे, लोकेशन मॅप आपण काढलाय आणि आता आपण कन्व्हर्सेशन्स सुद्धा पाहणार आहोत. सो लेट्स डू दीज ऍक्टिव्हिटीज वन बाय वन. सो द फर्स्ट थिंग, हाऊ द शॉपकीपर इंट्रोड्युसेस हरसेल्फ. सो दिस इज गुणाजी अँड शी इज इंट्रोड्युसिंग हरसेल्फ. हॅलो, आय एम गुणाजी, डू यू नो हाऊ ओल्ड आय एम? नो, I better not tell you. You won't believe me. Enough to say, I have seen your great, great, great grandfather when he was a small kid. So in this way, Gunaji introduces herself. Okay? Next question, the goods in the shop. What is sold in the shop? We have already done the list. Once again, we will write it. There are different books. First is Master of English Spelling. Next, Maths Wizard, Melody Queen, Astro Scientist, Top Athlete, and best cricketer. Then comes the next, Twinkle Toes Dancer and A Brave Heart. So these are the books sold in Gunaji's dream shop. Master of English Spelling, Maths Wizard, Melody Queen, Astro Scientist, Top Athlete, Best Cricketer, Twinkle Toes Dancer and A Brave Heart. Okay?
Next question. Location of the shop. Now we will write here the location of the shop, the address of the shop, where the shop is located. So first of all, we will write the name of her shop, that is Dream Shop, and where it is located. Cloud 9, Beyond the Horizon, Fantasy Land. बघा किती सुंदर ऍड्रेस आहे. क्लाउड 9 म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपण म्हणतो ना की जेव्हा आपण खूप आनंदात असतो तेव्हा आपण म्हणतो आय एम ऑन क्लाउड 9, म्हणजे अतिशय आनंदात असणे हा त्याचा अर्थ आहे. हा ऍड्रेसचा तुम्हाला मी ह्या शब्दांचा पण अर्थ सांगते. बियॉन्ड द होरायझन, होरायझन म्हणजे क्षितिजाच्या पलीकडे. फॅन्टसी लँड तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कधी कधी जाता फॅन्टसी लँड मध्ये, जिथे खेळाचे वेगवेगळे प्रकार असतात, खूप गंमत जम्मत असते लहान मुलांसाठी. ओके, पुन्हा एकदा आपण तिचा ऍड्रेस वाचूया. वी विल रीड हर लोकेशन, वेअर हर शॉप इज लोकेटेड. ड्रीम शॉप, दॅट इज द नेम ऑफ हर शॉप. क्लाउड 9, बियॉन्ड द होरायझन, फॅन्टसी लँड. Next question, conversations in the shop. Here I repeat that I'll show you the pictures of the conversation, and after watching this video, you will write this conversation in your notebook. How you will write? Conversation between customer and salesman. So here comes the first conversation. There is a boy you can see, and what is he asking to granny for? एक छोटा मुलगा आलेला आहे आणि तो ग्रॅनीला काय विचारतोय किंवा त्याला काय पाहिजे बघूया. ग्रॅनी, माय ड्रीम इज टू टॉप माय क्लास इन इंग्लिश. सी हिज ड्रीम, व्हॉट इज हिज ड्रीम? ही वॉन्ट्स टू टॉप हिज क्लास इन इंग्लिश. त्याला त्याच्या वर्गात इंग्लिश मध्ये सर्वात जास्त मार्क मिळवायचे. टॉप म्हणजे त्याला टॉपला यायचं. ही वॉन्ट्स टू बी टॉपर इन इंग्लिश, एस्पेशली इन इंग्लिश. So what granny says, here is a set of my English books. Here is a set of my English books. But you must give me your promise that you will read the books and do all the activities. So you can see there granny is handing over him a set of English books, my English books. Okay. And what promise she wants from him? That he will read the books and he will do all the activities. बघा सुरुवातीलाच ग्रॅनीनी कंडिशन टाकलेली की तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही नेऊ शकता, पण काय आहे, यू वॉन्ट टू प्रॉमिस मी वन थिंग अँड यू हॅव टू कीप युअर प्रॉमिस. आता ती काय प्रॉमिस मागते की तुला मी माय इंग्लिश बुकचा एक सेट देते, पण तू एक प्रॉमिस करायचं, तू सगळी पुस्तकं वाचशील आणि त्या पुस्तकांमध्ये जे जे काही ऍक्टिव्हिटी आहेत त्या तू करशील. Then surely you will top your class in English. Okay. At the next conversation, baguya, you can see there is a small girl. And what she tells Gunaji. Gunaji kade ti kai ghayla gelie baguya. Let's read it. Granny, what can you give me to make me a brave heart? She wants to become a brave heart. She wants to be a brave hearted girl. ती थोडीशी भित्री आहे आणि तिला शूर बनायचंय, धीट बनायचंय. म्हणून ती ग्रॅनीला विचारते, ग्रॅनी मला जर धीट बनायचं असेल तर मला तू काय देशील? मला माझी भीती घालवायची असेल तू मला काय देशील? ग्रॅनी सेज, हियर इज अ पॅकेट ऑफ सेल्फ कॉन्फिडन्स, बट यू मस्ट प्रॉमिस मी टू बिलीव्ह अँड अचीव. ग्रॅनी तिला काय देते बघा, पॅकेट ऑफ सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास पाहिजे, मग आपल्याला कशाचीच भीती वाटत नाही. सो ग्रॅनी गिव्ज हर अ पॅकेट ऑफ सेल्फ कॉन्फिडन्स, अँड व्हॉट शी आस्क फॉर, शी वॉन्ट्स अ प्रॉमिस फ्रॉम दॅट गर्ल दॅट शी विल बिलीव्ह अँड अचीव. ती तिला काय सांगते की जे काही आहे त्याच्यावर तू विश्वास ठेवशील आणि ते अचीव करण्याचा तू प्रयत्न करशील, ते मिळवण्याचा तू प्रयत्न करशील. नाउ द नेक्स्ट कन्व्हर्सेशन, यू कॅन सी देअर वन मोर चाइल्ड गोज टू ग्रॅनी अँड
He says, Granny, please don't laugh at me, but I want to travel to the stars. What she says? Granny, please don't laugh at me, but I want to travel to the stars. अशी म्हणते की ग्रॅनी तू प्लीज हसू नको पण मला ताऱ्यांपर्यंत प्रवास करायचाय, मला ताऱ्यांपर्यंत पोहोचायचंय. आय वॉन्ट टू ट्रॅव्हल टू द स्टार्स, मला ताऱ्यांकडे जायचंय, चांदण्यांकडे जायचंय. तू हसू नको ग्रॅनी, पण माझं हे ड्रीम आहे. ग्रॅनी काय म्हणते बघा, आय नेव्हर लाफ ॲट माय यंग फ्रेंड्स, माझ्या छोट्या दोस्तांवर मी कधीच हसत नाही. Here is a package to help you reach the stars and beyond. But give me a word of honor that you will always love and respect nature. Granny म्हणते बघा, माझ्या छोट्या दोस्तांवर मी कधीच हसत नाही, त्यांची मी कधीच मजाक म्हणता ना तुम्ही, किंवा गंमत करत नाही, किंवा त्यांची मी कधीच टर उडवत नाही. आता मी इकडे तुला एक पॅकेज देते, ओके? आणि त्या ते पॅकेज जर तू घेतलंस, देन इट विल हेल्प यू टू रीच द स्टार्स अँड बियॉन्ड. त्याच्यामुळे तू तारे आणि त्याच्याही पलीकडे प्रवास करू शकशील. पण तू मला काय, तुझ्याकडून मला काय अपेक्षित आहे? आय वॉन्ट अ वर्ड ऑफ ऑनर दॅट यू विल ऑलवेज लव्ह अँड रिस्पेक्ट नेचर. तू मला असा शब्द दे की तू नेहमी निसर्गाचा आदर करशील आणि निसर्गावर प्रेम करशील. यू शुड बी द नेचर लव्हर. सो these are some of the conversations in the dream shop of Guna Aji. आता हे कसं लिहायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. Then the next activity number 7. बघा, पहिल्या दोन व्हिडिओ मध्ये आपण हा प्रश्न घेतलेला नव्हता, कारण आपल्याला ऍडव्हर्टाइजमेंट इकडे करायची आहे आणि ह्या सिरीजचा लास्ट व्हिडिओ आहे, म्हणून ही ऍक्टिव्हिटी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. एक ऍडव्हर्टाइजमेंट मी तुम्हाला लिहून दाखवणार आहे आणि मग तुम्ही अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणखीन ऍडव्हर्टाइजमेंट, जे उरलेले दोन शॉप्स आहेत त्याची ऍडव्हर्टाइजमेंट लिहिण्याचा प्रयत्न करा, ओके? Write an advertisement for any one of the fantastic shops. Now there are three fantastic shops. We have to write any one. So here I have opted for Granny's Dream Shop. मी आता ग्रॅनीची जे ड्रीम शॉप आहे त्याची जाहिरात कशी करायची हे आपण बघूया. बघा, कोणत्याही दुकानाची किंवा प्रॉडक्टची जाहिरात केली की त्या दुकानाचा खप वाढतो, विक्री वाढते. त्यामुळे दुकानदार आणि ऍडव्हर्टाइजमेंट हे खूप जवळचं रिलेशन आहे, हो की नाही? आता आपण ह्या ग्रॅनीचं जे शॉप आहे, गुणाजीचं जे शॉप आहे, त्याची ऍडव्हर्टाइजमेंट कशी करायची बघूया. सो दिस इज ग्रॅनी गुणाबाईज ड्रीम शॉप. आता गुणाजीला तिच्या दुकानाची जर जाहिरात करायची असेल तर ती कशी करता येईल बघूया. ड्रीम शॉप, ऑलवेज यू शुड मेन्शन द शॉप्स नेम फर्स्ट, ड्रीम शॉप. आणि मग जो जाहिरातीचा मेन कंटेंट असतो तिकडे आपल्याला काय लिहायचंय, त्या शॉप मध्ये कोणकोणत्या गोष्टी मिळतात त्याच्याबद्दल आपल्याला डिस्क्रिप्शन लिहायचं. सो हिअर कम्स द नेक्स्ट पार्ट ऑफ द ऍडव्हर्टाइजमेंट. हिअर युअर ड्रीम्स कम ट्रू, विजिट टू अवर शॉप अँड एक्सपिरियन्स द मॅजिक. ड्रीम बिग अँड अचीव द बिगेस्ट, द मॅजिक ऑफ वर्ड्स. And after that, you have to mention the address or the location of your shop. So, Cloud 9, Beyond the Horizon, Fantasyland. बघा, जाहिरात जी असते ती खूप मोठी एखाद्या निबंधासारखी लिहायची नसते. इट शुड बी व्हेरी शॉर्ट अँड इट शुड बी व्हेरी अब्रप्ट. अगदी म्हणजे तुम्ही काय म्हणाल की एकदम कमीत कमी शब्दामध्ये तुमच्या वस्तूंची, तुमच्या दुकानाची जाहिरात करायची आणि अट्रॅक्टिव्ह वर्डमध्ये करायची. थोडक्या शब्दांमध्ये जास्तीत जास्त संदेश, मेसेज लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तुमच्या दुकानामध्ये काय मिळतं हे त्यांना ऍडव्हर्टाइजमेंटमधून कळलं पाहिजे आणि त्यांनी तुमच्या दुकानामध्ये काय यायचं हे त्या जाहिरातीमधून क्लिअर झालं पाहिजे. आपल्या दुकानाचं नाव आणि पत्ता आणि आपल्या दुकानात मिळणाऱ्या वस्तूंचं डिस्क्रिप्शन, अशा तीन गोष्टी कुठल्याही जाहिरात
तुम्ही जेव्हा कराल त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत. आता इथे मी तुम्हाला गुणाजीच्या शॉपचं जाहिरातीचं एक एक्झाम्पल दाखवलेलं आहे. तुम्ही उरलेल्या जरी त्यांनी एनी वन म्हटलंय तरी तुम्ही दोन्ही शॉपचं करा. सो यू विल गेट मोर प्रॅक्टिस. We'll move to the next question. Question number 8, that is for you. Hold an exhibition of different shops in your classroom. Okay, काही गोष्टी ह्या तुमच्यासाठी ऍड करायला. So here you will hold an exhibition of different shops in your classroom. तुम्ही क्लासरूम चे कॉर्नर्स करून जेव्हा शाळेत जाल त्यावेळेला अशा वेगवेगळ्या शॉप्स चे तुम्ही तिकडे एक्झिबिशन डिस्प्ले करा. Last question of this pointer is complete the following sentences using different endings. बघा आता इथे आपल्याला चार सेंटेन्सेस दिलेले आहेत वेगवेगळ्या शॉप्स मधले. आपण जे काही स्पीचेस वाचले त्याच्यामधले तर त्याच्यामधले एंडिंग आपल्याला आपलं घालायचं. ओके, लेट्स ट्राय इट. हियर कम्स द फर्स्ट सेंटेन्स. आईल हॅव अ डझन. See, these sentences from the first video, or you can say the first shop, that was of 24 carats. So there that bunny rabbit says, I'll have a dozen of cake, right? Carrot cakes. Ikde tumhi khup vegvegya goshti lihu shakta. Now this is the season of mangoes. So I'll write here, I'll have a dozen mangoes. आता आंब्याचा सीझन आहे. सो आय राईट मँगोज. यू कॅन राईट ऑरेंजेस, बनानाज, चिकूज, अ डझन ऑफ एनिथिंग, एग्ज. ओके, देन वी विल मूव टू द नेक्स्ट सेंटेन्स. माय डिअरेस्ट विश इज टू मेक डॅश. डिअरेस्ट विश म्हणजे माझं एक स्वतःची अशी खूप जवळची एकदम प्रिय अशी इच्छा आहे. कोणती इच्छा आहे तर माझी इच्छा काय आहे बघूया. My dearest wish is to make my parents proud of me. माझी अशी इच्छा आहे की माझ्या पॅरेंट्सना माझा अभिमान वाटेल असं मी काहीतरी केलं पाहिजे किंवा मी करीन. My parents proud of me. तुम्ही इथे तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही लिहायची. Next sentence, I just can't do without. Now again this sentence is from 24 carats that सरस दस असा सेज आय जस्ट कान डू विदाउट कॅरेट्स. हिअर वी कॅन से आय जस्ट कान डू विदाउट माय फ्रेंड्स. तुम्ही लिहू शकता एनिथिंग. तुम्हाला जी गोष्ट अत्यंत प्रिय आहे त्याच्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही अशा गोष्टी तुम्ही ते लिहू शकता. आय जस्ट कान डू विदाउट टी. आय जस्ट कान डू विदाउट बुक्स. आय जस्ट कान डू विदाउट माय पेट डॉग. काही लिहू शकता तुम्ही. ओके, and the next sentence is I desperately need. Desperately means very badly. मला अगदी पाहिजेच आहे, आता मला करायचंच आहे. Desperately, urgently, very badly. I desperately need to talk to my friend. Urgently, मला अगदी आताच्या आता जाऊन माझ्या फ्रेंड बरोबर बोलायलाच पाहिजे. आपल्याला कधीतरी एखादी नवीन गोष्ट आपण शिकलेलो असतो, आपल्याला काहीतरी नवीन कळलेलं असतं, शाळेबद्दल कळलेलं असतं, किंवा टीचरनी काहीतरी महत्वाचा मेसेज दिलेला असतो अशा वेळेला, किंवा आपल्या फॅमिली मॅटरबद्दल आपल्याला काहीतरी शेअर करायचं असतं अशा वेळेला आपल्या मित्राशी बोलण्याची आपल्याला किंवा मैत्रिणीशी बोलण्याची आपल्याला गरज भासते त्यावेळेला आपण म्हणतो आय डेस्पिरेटली नीड. आता याच्या हे जे काही ऑप्शन्स आहेत हे मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल दिलेले आहेत. इथे तुम्ही वेगवेगळे ऑप्शन्स घालून स्वतःचे सेंटेन्सेस बनवा. ओके, सो इन दिस वे वी हॅव डन 3 पार्ट्स ऑफ 4.4 फंटॅस्टिक शॉप्स अँड आय होप यू हॅव एन्जॉइड ऑल दीज व्हिडिओज अँड यू विल डू द ऍक्टिव्हिटीज विच आय हॅव आस्क यू टू डू. सो कीप वॉचिंग. सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ विथ न्यू टॉपिक. टिल देन लर्न हार्ड. That's all for today. So you will revise whatever we have learned in today's session. Please subscribe the channel and press the notification button to get the link of next video. Bye bye.